शोभा संतोष किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य हे मी येथे 1 लिटर दूध चांगलं आटवून घेतलेलं आहे। थोडं गरम करून थोडंसं आटवून घेतलं। हे मखाणे घेतले 100 ग्रॅम। मखाणे भाजण्यासाठी थोडंसं साजूक तूप, वेलची, जायफळ पूड, साखर आणि बदामाचे काप, काजूचे काप। आता आपण चला हे मखाणे आपण तुपावर चांगले छान भाजून घेऊ। मंद गॅसवर भाजायचे आपल्याला। आपण तूप टाकलेलं आहे, 1 चमचा तूप टाकायचं आणि आपल्याला हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे। असा कलर चेंज नाही करायचा आपल्याला। मंद गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे। हे मखाणे खूप पौष्टिक असतात। मी तुम्हाला याची रेसिपी पण दाखवलेली आहे बघा मखाण्याचा। त्याच्यात चाट मसाला वगैरे, चाट मसाला, थोडंसं तिखट असं टाकून बघा मी तुम्हाला मखाणे पण दाखवलेले, फ्राय मखाणे। आणि भरपूर पौष्टिक असतात। त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं। आणि ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी पण हे रोज 1 बाउल जरी तुम्ही छोटी वाटी भरून जरी खाल्ले असे छान तुपावर परतवून तरी खूप छान आहे। आता आज आपण याची खीर बनवणार आहोत। हे छान असे मस्त मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे आणि नंतर आपण त्याची पूड करूया। गार झाल्यानंतर मग त्याची पूड करू आपण। थोडेसे आपण याची पूड करू आणि बाकीचे आपण वरतून टाकायला ठेवायचे। त्याच्यासाठी आपण हे छान अगोदर खमंग भाजून घेऊ आपण। हे बघा आपले छान असं मंद गॅसवर छान कुरकुरीत भाजून झालेले आहेत। असं तुटलं पाहिजे बघा, असं छान तुटलं पाहिजे। हे बघा असे 2 भाग असे पूड असं झालं, तुटला पाहिजे। आता आपण हे गार करून मिक्सरमध्ये याची पूड करून घेऊ आणि थोडेसे वरतून टाकायला थोडे शिल्लक ठेवू। बाकीच्यांची आपण पूड करून घेऊ। आता आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ। तुपावर आपल्याला हे ड्रायफ्रूट चांगले परतवून घ्यायचे आहेत। हे बदामाची पूड हे पण छान परतवून घेऊ आपण। हे बघा आता आपण छान खमंग तुपावर छान असं परतवून घेतलेलं आहे। आता आपण हे उकळलेलं दूध आपण त्यात टाकूया। हे बघा आपण दूध टाकून घेतलं याच्यामध्ये। आता आपण ही साखर टाकून घेऊ। तुम्ही किती गोड खाता त्याप्रमाणे टाकायची। मी इथे अर्धी वाटी साखर घेतली। हे बघा आता आपण ही मखाण्याची पावडर करून घेतली। एकदम पण बारीक करायची नाही बघा, अशी करायची रव्यासारखी। रवा असतो की नाही आपला, तशी रव्याप्रमाणे करून घ्यायची। अशी थोडे थोडे टाकत आपण असं मिक्स करत जायचं। अशी टाकून घ्यायची आपण आणि मिक्स करून घ्यायचं छान। आता आपण ही वेलची आणि जायफळ पूड मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतले। 1 चमचा साखर पण टाकायची म्हणजे बारीक होते ती। आणि चवीला खूप छान लागतं जायफळ याच्यामध्ये। आणि कशाचे बनतात हे, तरी आपलं कमळाचं बी असतं ना, कमळाच्या बीपासून, कमळाची फुलं असतात बघा, त्याच्या बीपासून हे बनतं मखाना। 5 मिनिटं असं आपण छान उकळून घ्यायचं म्हणजे त्याला छान घट्टपणा पण येईल। आणि आपल्याकडे समजा कोणी पाहुणे आले, आपल्या घरात आता काही गोड पदार्थ नाहीच आहे करायला, पण आपण मखाणे जर घरात असले आपल्या तर झटपट अशी आपण खीर बनवू शकतो। आणि नैवेद्याला पण ही खीर दाखवली तरी चालेल। आता आपली कार्तिक पौर्णिमा आहे, कार्तिक पौर्णिमा देवीला हे कमळाच्या बीपासून बनलेलं असतं ना, याची आपण खीर पण दाखवू शकतो नैवेद्याला। मार्गशीर्षाचे आता उपवास आले तेव्हा पण आपण ही खीर बनवू शकतो झटपट। आणि चवीला तर खूप अप्रतिम आणि पौष्टिक खीर आहे ही।
छान आपण याला उकळी आणून घेऊ, म्हणजे याला घट्टपणा पण छान येईल आणि त्याची चव त्यात उतरेल. आता आपण हे साईडला ठेवलेले थोडे मखाने आपण वरतून टाकून घेऊ. आता आपली खीर तयार झाली. एकसारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या तयार होत नाही पावडरच्या त्या. असं एकसारखं ढवळत राहायचं. आता हे आपण जे ठेवलेले साईडला ते मखाने आपण हे टाकून घेऊ वरतून. बघा झाली आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर ज्येष्ठ नागरिक, छोटी लहान मुले जे दूध पित नसतील त्यांच्यासाठी अशी उपयुक्त ही. सकाळी अशी त्यांना करून दिली नाश्त्याला तरी पण चांगली, आणि पोटभरीची. एक बाऊल जरी तुम्ही खाल्ला तरी बराच वेळ भूक नाही लागत, पोटभर. हे बघा आपली मखाण्याची खीर तयार झाली. झटपट तयार होते आणि पौष्टिक खीर. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि माझं चॅनल तुम्ही बघत असाल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच दिसतील. थँक्यू.